press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। सर्वप्रथम तर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा माझी रेसिपी पाहत असाल तर सर्वप्रथम माझं चॅनल सबस्क्राइब करा आणि हो रेसिपी पाहत असताना रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका। आज मी अत्यंत सुंदर असे झटकन 10 मिनिटात तयार होणारे कोकोनट बिस्किट हे घरच्या घरी कसे करायचे आणि तेही सुंदर बेकरीपेक्षाही सुंदर अतिशय चवीला लागणारे त्यासाठी आपण लागणारे साहित्य व कृती बघून घ्यायचे। 1 वाटी मैदा, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट, अर्धी वाटी म्हणजे 5 चमचे पिठी साखर, तूप घ्यायचे 4 चमचे व 4 चमचे वनस्पती तूप घ्यायचे। 4 चमचे मी तर बेसन घेतलेले आहे, बेसन ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल टाका नाही तर टाकू नका। व 4 छोटे चमचे रवा घेतलेला आहे। इथे मी बदाम व काजूचे तुकडे करून घेतलेले जेणेकरून आपले बिस्किट खाताना ते क्रंची असे सुंदर लागतील। 1 चमचा मी जॅम घेतलेले आहे। छोटासा म्हणजेच आपला पाव चमचा खाण्याचा सोडा नाही घातला तरीही चालतो व चवीनुसार थोडेसे मीठ घेतले। इथे मी तूप व वनस्पती तूप हे दोन्ही घेतलेले आहे, तुम्हाला हवे असल्यास यापैकी कोणतेही एक वापरले तरीही चालेल। इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी हे तूप टाकून घेणार आहे। वनस्पती तूप हे टाकायचं। त्यानंतर त्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायचे। मी दोन्ही थोडंसं मिक्स करून घेते। पिठी साखर टाकून चांगलं आपण त्याला मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये साखर विरघळली, आता मी मीठ आणि सोडा घेतले ते टाकून घेणार आहे, थोडंसं मिक्स करणार आहे। ते आपल्याला पूर्ण ते वितळलं पाहिजे त्यामध्ये। नंतर हे पीठ आपण हातानंच मळून घ्यायचे। आता यामध्ये मी घालणार आहे मैदा, थोडंसं हलवून घ्यायचं आहे। आता यामध्ये मी बेसन घालून घेणार आहे व रवा दोन्ही एकदम घालणार आहे आणि हातानं मळून घेते। त्यानंतर आता यामध्ये ह्या खोबऱ्याचा किस जो घेतला आहे तो घालणार आहे। मी तर पूर्ण वाटी भरून खोबऱ्याचा किस घेतला आहे, तो किस जवळजवळ 80 ग्रॅम आहे। आता अशाच पद्धतीने मी मळून घेणार आहे। आता यामध्ये मी टाकणार आहे बदामाचे व काजूचे काप। व चांगले मळून घेते मी हाताने। यामध्ये मी कुठेही पाण्याचा किंवा दुधाचा वापर केलेला नाहीये। आता मी हे पीठ चांगले मळून घेतलेले आहे, याचा मी गोळा करून घेतला। आता हे पीठ आपल्याला असेच एक 10 मिनिटात साईडला ठेवून द्यायचे आणि 10 मिनिटात आपण कढई फ्रीट करायला घ्यायची। इथे मी नेहमीप्रमाणे कढईमध्ये मीठ टाकलेले आहे, त्यावर मी आता असे झाकण ठेवून मंद गॅसवर 10 मिनिटं पीठ भिजतोपर्यंत कढई फ्रीट करून घेणार आहे। इथे मी केकचं भांडं घेतलं, त्याला मी तूप लावलेले आहे। आता आपण बिस्किटाचं पीठ पाहून घेऊ। 10 मिनिटं झालीत। आता बिस्किटाचे पीठ भिजलेले, छोटासा गोळा घ्यायचा आहे हातावर, तुम्ही कुठल्याही आकाराचे करू शकता। हे बिस्किट खायला खूप छान होतात, तुम्ही लांब गोल कुठलाही आकार करू शकता। अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे। आणि जो आपला काट्याचा छोटा चमचा आहे त्याने याला मधोमध असं थोडंसं चौकोन आकार करायचा आहे। आता चौकोन आकारात तुम्ही जे जॅम घेतलेले आहे ते अशा पद्धतीने टाकून घ्यायचे। मी आता अशी सर्व बिस्किटे करून घेते। माझी बिस्किट आता यात करून झाली, मी ठेवले। अर्धे पीठ आहे अजून, मी झाल्यावर परत ते करणार आहे। आता मी हे कढईमध्ये ठेवून घेते
कढई मी आधी फ्रीट केलेली आहे. खाली मी मीठ टाकले नेहमीप्रमाणे. आता हे भांडे इथं वरच्यावर ठेवून एक 15 मिनटं साठी कढई बंद करून ठेवणार आहे मंद गॅसवर. आता 15 मिनटं झालेत. आपण बिस्किटं झालीत का ते पाहूया. आपली बिस्किटं झालेली आहे. बिस्किटाच्या ह्या ज्या कडा आहेत त्या लाल झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बिस्किट कशा पद्धतीने सुंदर अशी झालेली आहेत. ही बिस्किटं अशीच एक 10 मिनटं अशाच पद्धतीने आपण ठेवून द्यायचेत, कारण जर आपण असं काढण्याचा प्रयत्न जर केला तर ती तुटून जातात. ही बिस्किटं अशीच मी आता 10 ते 15 मिनटं ठेवून देणार आहे आणि यानंतर पुढील बिस्किटं करून घेणार. आपली छान अशी कोकोनट बिस्किटं तयार झालीत. सुंदर अशी खुसखुशीत आपली बिस्किट झालीत. गरम चहाबरोबर अतिशय सुंदर अशी लागणारी छान प्रकारे बिस्किट आपली तयार झालेली आहेत. आपण जे जॅम लावलेलं आहे ते सुद्धा अतिशय सुंदर झालेले आणि आपल्या हाताला चिटकत नाही आहे. त्याची एक वेगळी टेस्ट आपल्याला बिस्किटात लागणार आहे. ही बिस्किटं फक्त 10च मिनटामध्ये तयार होतात एकदम बारीक गॅसवर. माझी ही बिस्किटं तुम्हाला आवडली असल्यास सर्वप्रथम तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो बिस्किट आवडली तर लाईकचं बटन दाबायलाही विसरू नका.